आणखी एक मोठी बातमी, महाविकास आघाडीमध्ये काही जागांवरून अद्यापही तिढा कायम आहे। महाविकास आघाडीमध्ये 20 जागांचा पेच अद्याप कायम आहे। मुंबईतील 3 जागांवरून तिढा निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे, तर काँग्रेसने विदर्भातील 3 जागा ठाकरे गटाला सोडल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली। विदर्भातील जागांवरून कोणतेही मतभेद नाहीत अशी प्रतिक्रिया काँग्रेसच्या नेत्यांनी दिली। चाळीस एक जागेवर आहे, वाटाघाटी सुरू आहे आणि उद्यापर्यंत सुटेल असं आम्हाला वाटतं। विदर्भ महाराष्ट्रातच येतं, जेव्हा 40 जागा असं म्हटलं तर विदर्भातल्या 12 आल्याच ना, महाराष्ट्रामध्ये त्या आहेत, त्या आम्ही वाटाघाटीने सोडून देऊ। शिवसेनेबाबत काही एकमुखानं नेत्यांनी मागणी केलेली आहे की शिवसेना तुमच्याच जागा मागते, पवार साहेबांच्या जागा मागत नाही, असं काही आहे? असं कुठलंही चर्चा झालेली नाही। पार्टीचे जे काही उमेदवार आम्ही देणार ते मेरिटच्या आधारावर द्यायचे, त्याच्यावरची चर्चा चाललेली होती। महाविकास आघाडीची चर्चा जी होती काल, शरद पवार साहेबांची पार्टी आणि उद्धव साहेबांची पार्टी त्या ठिकाणी चर्चा चालूच होती, त्यांची काल मीटिंग होती आणि आमच्याकडून नसीम खान त्या ठिकाणी त्यांच्या चर्चेमध्ये सहभागी होते। महायुतीमध्ये काय अजूनही संभ्रम चाललेला आहे त्याच्याबद्दल बोला ना, आमचं महाविकास आघाडी चाललेलं आहे पण आता होऊन जाईल आज उद्या। पहिली यादी कधी येऊ शकते? उद्या, उद्या येईल। नाही नाही, पण झालेल्या जागा वाटपासंदर्भातल्या बैठकीत झालेले काही चर्चा आहेत आणि जागा वाटपांच्यामध्ये कोणत्या भागाला कोणाला किती जागा सुटल्या, कुठली जागा सुटली, या सगळ्या बाबीची चर्चा हायकमांड बरोबर म्हणून आम्ही माननीय खरगे साहेब आणि वेणुगोपालजींची चर्चा केली, त्यांना आम्ही सर्व जागा कुठल्या आमच्या वाट्याला मिळालेत ती चर्चा केली आणि काही जो पेच थोडासा निर्माण झालेला होता त्यावर काय मार्ग काढायचा त्याची पण चर्चा झाली। विदर्भातल्या जागामध्ये काही जागावर आहे पण फार वाद नाही आहे। विदर्भामध्ये एकूण 5-6 जागेवर दोन्ही पक्षाबरोबर, राष्ट्रवादी आणि शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे शिवसेना याबरोबर एक 6-7 जागांचाच वाद आहे, फार वाद नाही। आणि 62 जागेमध्ये 6-7 जागांच्या संदर्भात आम्ही त्यातली चर्चा फार सकारात्मक आम्ही पुढे नेलेली आहे। जागांवर किंवा काँग्रेसच्या मतदारसंघांवर मित्रपक्ष जास्त क्लेम करतायत जोरदार, असं काही असं नसतं, कारण सगळ्याच जागा आमच्या आघाडीच्या आहेत 288। थोडा आग्रह आमचा कधी असतो, हे जागा पाहिजे ती पाहिजे, हा तर अधिकार सुद्धा आमच्या तिन्ही पक्षांचा आहे, तसा अधिकारांना ते कुणी बोलू शकतं, आग्रह धरू शकतो। कोई झगड़ा नहीं है, सब एक साथ है, फिर सीटों में थोड़ा सा बात चल रहे हैं, इसे जल्दी से जल्दी निपटा देंगे, जल्दी जल्दी हो जाए, आज हमारा सीईसी है। सर कांग्रेस के सीट पर ही बाकी आपके जो दोस्त पार्टी है वो क्लेम कर रहे हैं, दिख रहा है तो नहीं नहीं, वो तो अलायंसों में हर पार्टी अपना अपना अधिकार बताते हैं, उसमें कोई तर्क की बात नहीं है, कोई मतभेद की बात नहीं है, हम लोग सब बैठ करके उसको तय करें। तर विदर्भातील काही जागांवरून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात टोकाचे वाद निर्माण झाल्याची चर्चा आहे, यावरती आता खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली। जागेसंदर्भात जे काही प्रश्न होते त्यावरती चर्चा झाली असून विदर्भात काँग्रेससोबत कोणतेही मतभेद नसल्याचं राऊतांनी म्हटलं। 1-2 जागा सोडल्या तर विदर्भात कोणतेही मतभेद नाहीत असं ते म्हणाले। विदर्भ हा महाराष्ट्राचा एक भाग आहे, संयुक्त महाराष्ट्राचा एक भाग आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो। विदर्भ स्वतंत्र नाही, विदर्भ हा महाराष्ट्राचाच एक भाग आहे, एवढंच मी सांगू इच्छितो। आम्ही सांगलीप्रमाणे या शब्दाला आमचा आक्षेप आहे। जर आम्ही असं म्हटलं, मी काय कोणा कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, की कोल्हापूरप्रमाणे, रामटेकप्रमाणे, अमरावतीप्रमाणे आमच्या हक्काच्या जागा हां कोणी प्रेमानं घेत असेल आणि आम्ही देत असू, तर त्याच प्रेमानं आम्हाला काही जागा मिळाव्यात, असं जर आम्ही म्हणालो तर कोणाला वाईट वाटू नये। पुढची बातमी बघूयात। भाजपनं पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांना शिर्डी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे। 8व्यांदा निवडणुकीला सामोरे जाणारे राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुन्हा एकदा विजयाचा विश्वास व्यक्त केलाय। शिर्डी विधानसभा हे माझं कुटुंब असल्याचं त्यांनी म्हटलं।
180 पारसा नारा देणारी महाविकास आघाडी या विधानसभा निवडणुकीत संपणार असल्याचा विश्वास विखे पाटलांनी बोलून दाखवला. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटी यांनी. लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर त्यांना जे यश मिळालं तर ते ह्या भ्रमात आहेत की आपल्याला विधानसभेत सुद्धा मिळेल. पण विधानसभेमध्ये जनता राज्यात जे महाराष्ट्र जनता जी आहे ही माहितीला पुन्हा भरघोस मताना सत्तेवर येताना महाविकास आघाडीचं महाविकास आघाडी ही पूर्णतः विधानसभेच्या निवडणुकीमध्येच पूर्णतः संपणार आहे किंवा तिचं अस्तित्व संपणार आहे. एक मोठी बातमी आहे. नांदगावमध्ये महायुतीमध्ये वादाची ठिणकी पडली आहे. सुहास कांदेंना उमेदवारी दिल्यास काम करणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. पक्ष सोडू पण सुहास कांदेंचं काम करणार नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. नांदगाव मनमाड मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईत आलेत. अजित पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसला जागा देण्यात यावी अशी ते मागणी करणार आहेत. जागा राष्ट्रवादीला मिळावी अथवा मग शिवसेनेनं उमेदवार बदलावा अशी मागणी केली जाणार आहे. महायुतीचं काम करण्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी नकार दिलाय. नांदगावमध्ये महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. सुहास कांदेंचं काम करणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मुंबईत आलेत अजित पवार यांची भेट घेण्यासाठी. अधिक माहितीसाठी जाऊयात. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आहेत आपल्या सोबत. प्रणाली, आता नांदगावचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आलेत अजित पवारांना भेटण्यासाठी, काय त्यांची मागणी? आपण सध्या देवगिरी या अजित पवारांच्या निवासस्थानीच आहोत आणि या ठिकाणी आता जर आपण बघितलं तर मोठ्या बसेस भरून कार्यकर्ते जे समीर भुजबळ यांचे समर्थक किंवा भुजबळ यांचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. सुहास कांदे जे की शिवसेनेचे आमदार आहेत त्यांना जर उमेदवारी दिली गेली नांदगावमधनं तर आम्ही त्यांच्यासाठी काम करणार नाही असाच थेट संदेश घेऊन हे सगळे कार्यकर्ते मोठ्या बसेस भरून या ठिकाणी थोड्या वेळातच दाखल होतील अशी माहिती मिळती आहे. काही कार्यकर्ते हे सकाळीच आलेले आहेत परंतु नांदगाव या ठिकाणून समीर भुजबळ यांना उमेदवारी हवी आहे आणि त्यासाठी अशी चर्चा आहे की ते तुतारी गटाच्या म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाच्या सुद्धा संपर्कात आहे. समजा जर त्यांना या ठिकाणून उमेदवारी दिली गेली नाही महायुतीमध्ये ही जागा, कारण विद्यमान आमदार आहेत ते, आणि जर ती जागा शिवसेनेला सुटली आणि ती राष्ट्रवादीमध्ये समीर भुजबळ यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर आपण युतीतला घटक पक्ष असून सुद्धा मदत करणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादीचे हे कार्यकर्ते घेत आहेत आणि त्यासाठी एक शक्ती प्रदर्शन करण्यासाठी म्हणून ते अजित पवार यांचे निवासस्थान देवगिरी या ठिकाणी बसेस भरून येणार आहेत. आणि त्यासाठी आपण पाहतो की पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. एकूणच जर बघितलं तर युतीमध्ये भाजपने आपली यादी जाहीर केल्यानंतर त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची यादी जाहीर होईल अशी चर्चा होती, परंतु राष्ट्रवादीनं मात्र यादी जाहीर करण्यापूर्वीच एबी फॉर्म वाटायला सुरुवात केलेली आहे. जे त्यांचे विद्यमान आमदार आहेत किंवा जे ज्या जागांवर वाद नाही अशा जागांवर त्यांनी एबी फॉर्म द्यायला सुरुवात केलेली आणि त्याचाच भाग म्हणून सुहास कांदे जे आमदार आहेत शिवसेनेचे त्यांची उमेदवारी पक्की मानली जाते महायुतीकडून. आणि असं जर असेल तर नांदगावमधून समीर भुजबळ यांना युतीकडनं उमेदवारी मिळणार नाही आणि ती उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही काम करणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घेताना आपल्याला दिसत आहे. प्रणाली, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. आणि बसेस भरून तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे कार्यकर्ते येत आहेत अजित पवारांना भेटण्यासाठी.